गौरम व्लॉग्स। तर बदलत्या ऋतूसोबत आपल्या चवीसुद्धा बदलतात आणि खूपदा तर गोड, तिखट, आंबट अशा गोष्टी सोबत खायची इच्छा होते, म्हणजेच चाट खायची खूप इच्छा होते। तर आज मी तुमच्यासाठी एक चाट रेसिपी घेऊन आली आहे, बट दिस टाइम दिस इज हेल्दीयर, म्हणजे आज आपण पालक चाट बनवणार आहोत। तर पालक चाट बनवण्याकरिता सर्वात आधी आपल्याला बेसनचा घोळ लागणार आहे। त्यासाठी मी एका भांड्यात सर्वात आधी 3 चमचा बेसन घेऊन घेतलाय। जितकं प्रमाण बेसनाचं घेतो आपण तितकंच प्रमाण तांदळाच्या पिठाचं सुद्धा घ्यायचं आहे। हे याकरिता कारण आपले जे पालक पत्ते आहे ते छान कुरकुरीत झाले पाहिजे आणि नुसतं बेसन जर आपण वापरलं तर ते थोड्या वेळाने सॉगी होऊन जातं। त्यानंतर आपल्याला यात चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि सोबतच हे थोडासा ओवा आहे माझ्याकडे, हे हाताने छान क्रश करून टाकायचं आहे। यानंतर यात चिमूटभर हळद आणि 1 पूड लाल तिखट। आता इतकं टाकल्यावर आपल्याला यात थोडं थोडं पाणी घालत मिक्स करायचं आहे। हे बॅटर बनवताना आपल्याला एका गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की बॅटर जे आहे खूप जास्त आपल्याला लिक्विडी करायचं आहे, म्हणजे जे नॉर्मल आपण भजेसाठी बॅटर करतो आपल्याला तितकं घट्ट नाही ठेवून यात जास्त पाणी टाकून याला पूर्ण लिक्विडी करायचं आहे। कारण आपल्याला पालक पत्त्यावर फक्त एक थिन लेयर पाहिजे आहे बेसनाची, खूप जास्त मोठी लेयर नाही पाहिजे, म्हणून यात जास्त पाणी घालत याला छान लिक्विडी करून घ्यायचं। हा आपला बॅटर रेडी झाला आहे। आता आपण आपल्या हिरव्या चटणीची तयारी करू, ज्यासाठी आपल्याला सर्वात आधी घेऊन घ्यायचं आहे हे पुदिन्याचे काही पानं आहेत, त्यासोबत थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे, 4 ते 5 लसणच्या कळ्या, 2 इंच चिरलेला आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, थोडंसं जिरं आणि यात थोडंसं मीठ घालून आपल्याला याचा एक पेस्ट करायचा आहे। एकदा ग्राइंड करून झाल्यावर तुम्ही बघत असाल की हे जे मिक्सचर आहे हे थोडंसं ड्राय आहे। आता आपल्याला यात पाणी न घालता 2 चमचा दही टाकायचं आहे आणि परत याला एकदा मिक्स करायचं आहे। तर ही बघा, ही जी आपली परफेक्ट ग्रीन चटणी आहे ही बनून रेडी आहे। आता तुम्हाला जितकी पातळ पाहिजे तुम्ही यात पाणी घालून तशी कन्सिस्टन्सी याची करू शकता। आता इथे आपल्याला या पालकच्या पानाला बॅटरमध्ये कोट करायचं आहे, पण त्यासाठी मी तुम्हाला सांगून देते की जे पालकचे पानं आहेत त्याला थोडीशी स्टेम ठेवून तुम्हाला कट करायचं आहे आणि छान स्वच्छ धुवून याला ड्राय करून घ्यायचं आहे आधीच। आता आपण एक एक पालकचे पानं या बॅटरमध्ये असे कोट करून डायरेक्टली कढईमध्ये तळून घेऊ। आता या पानांना छान गोल्डन ब्राउन रंग येतपर्यंत आपल्याला तळायचं आहे। तर हे बघा, हे जे आपले पालक पत्ते आहे क्रिस्पी असे झाले आहे मस्त। आता मी असेच माझे पूर्ण पालक पत्ते तळून घेईले। तर हे बघा, हे माझे पूर्ण पालक पत्ते जे आहेत ते तळून झालेले आहेत। आता आपण याच्या चाटला असेंबल करूया। तर हे पूर्ण पानं ठेवून झाले आहेत। आता यावर आपण सर्वात आधी हे गोड दही आहे हे स्प्रेड करून घेऊ छान। त्यानंतर आपण हे जे हिरवी चटणी बनवली होती ते पण टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यावरून ही गोड चटणी जी असते चिंचाची ते पण टाकून घ्यायची। तर इतकं टाकल्यावर आपण यात टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा, थोडासा जिरा पावडर आणि सर्वात शेवटी चाट मसाला। तर ही आपली पालक पत्ता चाटची रेसिपी बनून रेडी झाली आहे। एकदा घरी नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडेल। आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।